बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या अशी मागणी प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. तसंच ईव्हीएमच्या संदर्भामध्ये सर्व पक्षांनी विचार करावा असं आवाहनसुद्धा प्रकाश आंबेडकर यांनी केलेलं आहे. दरम्यान इंडिया आघाडीमध्ये जायला तयार आहोत मात्र आम्हाला घ्यायला कोणी तयार नाही अशी खंतसुद्धा प्रकाश आंबेडकरांनी बोलून दाखवलेली आहे. माझी ती भूमिका आहेच. मी काल जे म्हणालो की सर्व विरोधी पक्षाने, आणि हे मी आज नाही म्हणत आहे, 2004 मी ज्यावेळेस पडलो त्यावेळेस माझं स्टेटमेंट होतं, सगळ्या पत्रकारांनी सगळ्यांनी माझं हास्य केलं की मला लोकांनी पाडलं नाही, मला ईव्हीएमनी पाडलं. ते आम्ही तर अगोदरही म्हणालो होतो, आताही म्हणतोय, पण आम्हाला कोण घेणार नाही हेही आम्हाला कळते, पण तरी आम्ही म्हणत राहू की आम्ही जायला तयार आहोत. आता त्यांनी सांगितलं पाहिजे आम्हाला काय घेत नाही आहेत. म्हणजे मी असं मग अशी म्हणालो की दोन भटजी होते, आता ते दोन भटजी तयार झाल्यानंतर असं पुन्हा होत नाही असं दिसते.